नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त असा खमंग बटाटवडा आणि त्यासोबत अगदी पटकन तयार होणारी चटणीची रेसिपी। तर बटाटवडे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे, रंगही अगदी छान आलेला आहे। नमस्कार, मी अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करायचे आहे, कारण आपले यूट्यूब फॅमिलीचे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे। त्यासाठी मी संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचे मनापासून आभार व्यक्त करत आहे। तुम्ही दिलेला पाठिंबा यापुढेही असाच राहू द्या, ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती। चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण आता सुरुवात करूया। तर आता सर्वात अगोदर शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची जी चटणी आहे ती तयार करून घेऊया। भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे वाटीभर, अर्धी वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरं आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। आता या ठिकाणी ओलं नारळ जर तुमच्याकडे नसेल तर सुखं नारळसुद्धा वापरू शकता। सर्व जिन्नस आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे। लगेचच बाकीचे दुसरेही साहित्य टाकून घेऊया। त्यात मी 1 चमचाभर दही टाकलेलं आहे। दही नसेल तर ताक वापरा, ताकही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकू शकता। लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकून याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे। तर ही आपली झटपट अशी चटणी तयार झालेली आहे। आता हिला मस्त अशी फोडणी देऊया। ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याची आमटी बनवतो अगदी तशीचही बनवली तरी चालेल किंवा अशीचही बिना फोडणीची खाल्ली तरीही चालेल, परंतु तेलाची फोडणी दिल्यावर मस्त अशी पातळ चटणी आपली तयार होणार आहे। तर त्यासाठी पळीभर तेल घेतलेलं आहे। तर इथे उपवासासाठी बनवत आहे, त्यासाठी मी ते शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे। तुम्ही तूपही वापरलं तरीही चालेल। तेल छान गरम झालेलं आहे। यातच आपण आता जी तयार केलेली शेंगदाण्याची जी चटणी आहे ती टाकून घेऊया। काही मिनिटासाठी परतवून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी किती पातळ किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे। तर आता ह्या चटणीला एक छान खळखळून उकळी काढायची आहे। उकळी आल्याच्या नंतर लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत। ही उपवासाची चटणी किंवा हिला शेंगदाण्याची आमटी असंही म्हटलं तरीही चालेल। तर आपली ही तयार झालेली आहे। कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही खाऊ शकता। लगेचच आता बटाटवडे बनवायला घेऊया। तर त्यासाठी 5 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे। वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम एवढे बटाटे मी या ठिकाणी घेतलेले आहे। कुकरच्या 4 शिट्या काढून मस्त असे बटाटे शिजवून घेतले, त्यानंतर सालं काढून घेतले। आता स्मॅश करून घेऊया। थोडेसे ओबडधोबडच आपल्याला हे स्मॅश करायचे आहे, फक्त किसणीने किसू नका, कारण यामध्ये थोडेसे बटाटे जाडसर असले तर ते छान अशी मी स्मॅश करून घेतलेली आहे। त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा टाकूया। फक्त हिरवी मिरची मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेली आहे। तर यात तुम्हाला जिरं किंवा आलं घालायचं असेल तर ते सुद्धा मिक्सरला वाटताना घालू शकता। त्यानंतर तेल मी कडकडीत गरम करून घेतलेली आहे। आता तेलामध्ये जी हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो टाकायचा, काही मिनिटासाठी परतवायचा आणि ही जी फोडणी आहे ती आपल्याला ह्या बटाट्यांमध्ये टाकायची आहे। म्हणजे वेगळं काही शिजवत बसवायची आपल्याला गरज नाही, फक्त ही फोडणी आपल्याला ह्या बटाट्याच्या वरतून घालायची आहे। तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही या स्टेजला तुम्ही कोथिंबीर घालू शकता। आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे। लिंबामुळे खूप छान अशी टेस्ट आपल्या बटाटवड्यांना येते, तर लिंबू नक्की वापरा। तर त्या अर्ध्या लिंबाचा रस टाकून झालेला आहे। लगेचच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी गोडसर हवे असेल तर तुम्ही थोडासा गुळाचा तुकडा किंवा साखरेचे दाणे टाकू शकता, त्याने ही बटाटवडी छान लागतात। आता सर्व जिन्नस आपण छान चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मस्त अशी आपली बटाटवडी आपण तयार करून घेऊया। तर बटाटवड्यांसाठीचं जे मिश्रण आहे ते आपलं आता इथं रेडी झालेलं आहे। अजिबात जास्त काही साहित्य नाही किंवा जास्त मेहनत नाही, अगदी पटकन तयार होतात। तर आता मस्त असं आपल्याला लहान मोठ्या आकारामध्ये गोल करायचे किंवा चपटे करायचे, जसे हवे तसे तुम्ही ह्याचे बटाटवडे बनवून घेऊ शकता। तर मस्त असे आपले हे बटाटवडे तयार झालेले आहे। तर आता तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे त्यानुसार बटाटे घेऊन तुम्ही हे बटाटवडे करू शकता। साधारणतः इथे आपले बरोबर 7 बटाटवडे इथे तयार झालेले आहे। आता या बटाटवड्यांसाठीचं बाहेरचं जे आवरण आहे त्याचं पीठ तयार करून घेऊया। तर मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 वाटीभर एवढं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे। आता सेम वाटीने आपल्याला इथे पाव वाटी वरईचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे भगरीचं पीठ घ्यायचं आहे। वरईचं जे पीठ आहे हे आपल्याला कमी घ्यायचं आहे, कारण वरईचं पीठ जास्त प्रमाणामध्ये वापरलं गेलं तर आपले जे वडे आहे हे थोडेसे वातट होतात। त्यासाठी राजगिऱ्याचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आणि त्याच्या पाव प्रमाणात आपल्याला इथे वरईचं पीठ घ्यायचं आहे। लगेच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि इथे 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे।
किंवा घरातल्या सुक्या लाल मिरच्या असेल त्याची पावडर करून टाकली तरीही चालेल, किंवा हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल. आपलं घरातलं जे साठवणीतलं जे लाल तिखट असतं ना ते यामध्ये आपल्याला वापरायचं नाही. त्यानंतर थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. आता 1 वाटी सुरुवातीला मी पाणी घेतलेलं होतं. थोडं थोडं करून आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत घट्टसर मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. अगदी पातळ करायचं नाही, जेणेकरून जे बटाटवड्यांना व्यवस्थित कोट होणार नाही. आपल्याला अशा पद्धतीचं मिश्रण तयार करायचं आहे की ती व्यवस्थित बटाटवड्यांना वरतून छान असं कोट होईल. तर म्हणून त्यासाठी थोडं थोडं सुरुवातीला पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आता राहिलेलं सुद्धा पाणी आपण आता थोडंसं टाकून घेऊया. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घातलं, त्यानंतर पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी घेतलं. त्यातलं आता थोडंसं पाणी उरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ मला 1 वाटी आणि वरतून पाव वाटी म्हणजे 1.25 वाटी पाणी हे पीठ भिजवण्यासाठी मला लागलेलं आहे. पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जो तयार केलेला बटाटवडा तो टाकायचा. चमच्याच्या मदतीने आपल्याला छान व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहून घ्या. हे एकदम परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. लगेचच तळून घेऊया. तेलसुद्धा आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही. मध्यम गरम तेलामध्ये हे बटाटवडे आपल्याला सोडायचे आहे आणि चमच्याच्याच मदतीने सोडायचे आहे, म्हणजे व्यवस्थित हे सोडले जातात. नाही तर बोटांचे जे ठसे आहे ते बटाटवड्यांवर उमटतात. त्यासाठी शक्यतो तेलामध्ये सोडत असताना चमच्यानेच हे वडे सोडायचे आहे. आता वरतून थोडंसं आपण तेल उडवूया, म्हणजे वरतूनसुद्धा छान असे तळले जातील. लगेच यांना पलटवू नका, फक्त वरतून तेल आपल्याला उडवायचं आहे. काही मिनटं झाल्याच्या नंतर वरतून आपोआपच ते कडक जाणवतात आणि त्यानंतरच आपल्याला हे पलटवायचे आहे. तर वरतून थोडीशी ड्राय झालेली दिसत आहे आणि चमच्यालासुद्धा थोडीशी कडक जाणवत आहे. आता हे आपण त्याची जी बाजू आहे ती बदलवून घेऊया. मस्त अशी आता हे पलटवून घेऊया आणि तळून घेऊया. तर रंग पहा काय मस्त असा आलेला आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती हे वडे तळायचे नाही, नाही तर वरचं जे आवरण आहे लगेच जास्त डार्क होईल. त्यासाठी आपल्याला हे मध्यम गॅसवरती मस्त असे हे झाराने अलटवत पलटवत हे तळून काढायचे आहे. मस्त असे खमंग आणि कुरकुरीत आपले हे वडे ते तळून तयार झालेले आहे. तुम्हाला दिसतच असेल, रंगही फार छान आलेला आहे आणि मस्त असे कुरकुरीतसुद्धा झालेले आहे. आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आपण सोडून घेऊया. त्यापूर्वी तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. थोड्याशा गरम तेलामध्येच आपल्याला हे वडे सोडायचे आहे, कारण अगोदर आपण वडे तळल्यामुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, म्हणून थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे वडे तळायचं आहे. आता दुसरी ही बॅच आपली तळून तयार झालेली आहे. तर मस्त असे आपले इथे उपवासाचे खमंग आणि कुरकुरीत वडे तयार झालेले आहे. तुम्हाला दिसतच असेल की वडे किती मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहे. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. उपवासाला सततचे साबुदाणा वडा किंवा भकर खाऊन कंटाळा आला असेल तर थोडंसं चेंज म्हणून हे वडे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. खायला तर अतिशय भन्नाट लागतात आणि मुख्य म्हटलं तर पोटभरीचे सुद्धा आहे. तर वडे पहा वरतून काय कुरकुरीत दिसत आहे. आता हा जो वडा आहे तुम्हाला फोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की वडे किती कुरकुरीत आणि मस्त असे तयार झालेले आहे, खुसखुशीत. खायला तर अतिशय भन्नाट लागतात. चटणीसोबत खाल्ले तरीही छान लागतात किंवा असेचही खाल्ले तरीही हे भन्नाट लागतात. तर ह्यासोबत आपण जी शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे तिच्याबरोबर आपण आता सर्व करून घेऊया. मस्त अशी गरमागरम शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची आमटी किंवा हे वडे तुम्ही असेचही खाऊ शकता. मस्त असे आपले गरमागरम शेंगदाण्याची आमटी आणि बटाटवडे उपवासाचे इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूची जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही उपवासाची बटाटवड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.